शेजारच्या कुंभाराच्या पोरीनं सांगितलं म्हणून पार्वती तानीला कडेवर घेऊन काय मारामारी चाललेली आहे ते बघायला निघते. बिचारी त्या वार्थेनंच घाबरून जाते आणि तरातरा चालत मनात भय घेऊन नवऱ्याच्या दिशेनं जायला निघते. तेवढ्यात अर्ध्या वाटेत यशवंता तिच्या नवऱ्याला घेऊन सामोरं आलेला तिला दिसतो. लालबुंद डोळ्यांचा थरथर अंग कापणारा असा आपला नवरा बघून पार्वती हादरून जाते. लहान छान पोरांचा घोळका त्याच्या मागनं येत असतो. हे बघून पार्वतीला खूप रडू येतं. तिला वाटतं का माझ्या नवऱ्याला समजत नाही, मी कितीदा याला सांगते की असं करू नकोस, गावातल्या मोठ्या माणसांची वैर नको मोल घेऊस, तरीही माझा नवरा काही ऐकत नाही. तर असा हा सगळ्या लोकांचा ताफा घराजवळ आल्यावर पार्वती यशवंताला विचारते की काय झालं, आणि तो म्हणतो की अगं जरा तुझ्या नवऱ्याला बुद्धिवाद सांग, सांगा जरा गंगाराम दादाला, असला तांबीसपणा लई कामाचा नाही म्हणावं, तर तुझ्या नवऱ्याला सांग की हा तापटपणा काही कामाचा नाही, त्याच्यानं त्याचंच नुकसान होणार आहे, त्याला मारहाण होणार आहे, त्याचा जीव जाणार आहे, लोक काय सगळं करून चरून पुन्हा नामानिराळे राहतील, तेव्हा असं काही करू नकोस म्हणावं. काय काय झालं म्हणून घेतलं समदपूसून सगळं विचारून घेतलं. यशवंतांनीही सगळं सांगितलं. हे चालले होते म्हणं दुकानामोरनं, दुकानातच होतं गरडाचं कार्टं, मिसनवाला बी दुकानातच होता म्हणून पार्वतीनं यशवंताला विचारायला सुरुवात केली की काय झालं, कशासाठी भांडण झालं, का एवढी मारहाण झाली माझ्या नवऱ्याला, डोक्यावरच्या टोपीचा पत्ता नाही, डोळे लालबुंद झालेले, अंगातलं कुर्तं फाटलेलं, एवढी हाणामारी का, कुणी मारलं माझ्या नवऱ्याला, कशासाठी मारलं, काय झालं काय, आणि अशा प्रश्नांची सरबत्ती जेव्हा तिनं गंगारामवर यशवंतावर केली तेव्हा यशवंतानंही सगळं सांगितलं. त्यानं सांगितलं की गंगाराम दुकानामोरनं चालला होता, त्या नवीन मशीनवाल्याच्या दुकानासमोरून चाललेला होता, आणि त्यावेळेला त्या दुकानामध्ये गरडाचं कार्टं बसलेलं होतं. गरडाचा तो मुलगा जो धोतर शिवायला द्यायला आलेला होता तो बसलेला होता. त्यानं जेव्हा बघितलं या गंगारामाला, त्यानं त्या मिशनवाल्याला खुणावलं आणि मिशनवाला बी लगेच उठला की थुकायचं निमित्त करून आला दारापासवर. मिशनवाला उठला आणि थुंकायचं निमित्त करून दारापर्यंत आला. पोराला म्हणला हेच आहेत का ते चोळी स्पेशालिस्ट. मुलाला त्यानं विचारलं की हेच ते चोळी स्पेशालिस्ट आहेत का. गरडाच्या पोरानं दाटूनच पुसलं स्पेशालिस्ट म्हणजे चोळी भात दरव, तर हेच ते चोळी स्पेशालिस्ट आहेत का. मुद्दाम कळ काढण्यासाठी म्हणून तो नवीन मशीनवाला, तो गावात आलेला नवीन टेलर तरणाताठा त्या गरडाच्या पोराला म्हणाला की हेच आहेत का ते चोळी स्पेशालिस्ट. गरडाच्या पोरानं दाटूनच पुसलं स्पेशालिस्ट म्हणजे चोळी भादर हो, वय हेच आहेत. तर गरडाच्या मुलाला गंगारामशी भांडण करायला निमित्त हवं होतं, आणि त्यानं जेव्हा गंगाराम त्याच्या दुकानासमोरून जात होता तेव्हा त्या मिशनवाल्याला खुणावलं, आणि तो मिशनवाला किंवा तो तरणाताठा टेलर दाराशी आला आणि त्यानं त्या पोराला विचारलं की हाच का रे तो माणूस जो तुमच्या गावातला चोळी स्पेशालिस्ट आहे, हाच का तो तुमच्या गावातला प्रसिद्ध टेलर. आणि होय हाच तो. ऐकलं ह्यांनी की आलाच ह्यांला राग. तसेच गेले दुकानपासवर मिसनवाल्याला म्हणाले बाहेर ये जरा, कसला चोळी भादर आहे ते दावतो तुला, जरा बाहेर ये, कसला चोळी भादर आहे ते तुला मी दाखवतो. लगेच लागलं दोघांचं भांडण, शब्दानं शब्द गेला वाढत. गरडाचं पोरगं मात्र गप्पगार, एक नाही का दोन नाही. तर भांडण सुरू झालं दोघांचंही, बाहेर ये जरा कसला चोळीबद्दल आहे ते दावतो तुला. तर दोघांचंही भांडण सुरू झालं आणि
गंगारामला राग आला की चोळी भद्दर म्हणून हे लोक आपली हेटाळणी करत आहेत, हे आपल्याला चिडवत आहेत असं त्याला वाटलं आणि त्यानं त्या मशीनवाल्याला बाहेर बोलवलं, तंबी दिली, धमकी दिली, म्हणाला बाहेर ये जरा, कसला चोळीबद्दर आहे ते दाखवतो तुला, जरा बाहेर ये, मी कसला चोळीबद्दर आहे ते तुला दाखवतो. लगेच लागलं दोघांचं भांडण, शब्दानं शब्द गेला वाढत. गरडाचं पोरगं मात्र गप्पगार, एक नाही की दोन नाही, निसनवाला तर लईच ताडताड उडायला लागला. मग ह्यांनी बी धरलं त्याला की वडलं बाहेर, हे त्याला हिसडायला लागले आणि तो ह्यांना हिसडायला लागला. तवर तर लोकांचा हे घोळका जमला, मग लोक पडले मधी. तर दोघांचंही भांडण सुरू झालं. चोळी भादर किंवा चोळी पेशालिस्ट म्हणून हा गरडाचा मुलगा आणि हा गावात आलेला नवीन मिशनवाला आपल्याला चिडवत आहेत अशी गंगारामची गैरसमजूत झाली आणि गंगाराम चिडला आणि त्यानं त्या मशीनवाल्याला दुकानातनं बाहेर बोलवलं आणि दोघंही भांडू लागले. शब्दानं शब्द वाढत गेला. गरडाचं पोरग ज्यानं हे भांडण लावून दिलं होतं ते मात्र गप्पगार बसलं होतं, ते या भांडणात पडायला तयार नव्हतं. मिसनवाला तर लईच ताडताड उडायला लागला. मिसनवाला ताडताड उडायला लागला म्हणजे काय, खूपच जोरजोरात भांडायला लागला. आणि मग ह्यांनी बी धरलं त्याला की वडलं बाहेर. गंगारामनं त्याला दुकानातनं बाहेर खेचलं, त्याला मारलं आणि तो ह्यांना हिसडायला लागला, हा त्याला हिसडायला लागला. दोघांमध्ये हाणामारी सुरू झाली, लोकांची गर्दी जमली. कुणी यांना आवरलं तर कुणी त्यांना आवरलं, पर हे कसल्यावर त्यात तडातडा उड्याच लागले मारायला, काही आवरायला तयार नव्हते. तर अशा तऱ्हेनं भांडणं सुरू झाली, लोकांची पांगापांग, लोकांनी बळबळ दोघांनाही आवरलं, दोघंही एकमेकांना मारू लागले, एकमेकांचे कुडते धरू लागले. शब्दानं शब्द वाढत गेला. हाणामारीवर, हमरीतुमरीवर भांडण आलं. खूप जोराचं दोघांचं भांडण झालं. मग शेवटी लोक मध्ये पडले. हे सगळं भांडण जमायला बघायला तिथं घोळका जमला आणि लोक मध्ये पडले आणि कुणी याला आवरलं, कुणी त्याला आवरलं. असं करत लोकांनी कसं तरी बळबळ या दोघांनाही आवरलं, लोकांची पांगापांग केली. यशवंत आले ह्यांना घेऊन. यशवंत त्यांना घेऊन आला घरी गंगारामला. यशवंतनं कसंबसं गंगारामला सावरलं आणि हाताला धरून घरी आणलं. मार खाल्लेल्या, भरपूर मार खाल्लेल्या, ठिकठिकाणी जखमा झालेल्या गंगारामला हाताशी धरून यशवंत घरी घेऊन आला. बावरून गेलेल्या, घाबरून गेलेल्या पार्वतीनं यशवंतला विचारलं की गरडाचं काट गावातच आहे का अजून? त्यावेळेला यशवंत म्हणाले, मग कुठं जाईल तर, अगं त्यांचंही हेच गाव, मग गाव सोडून घर सोडून ते काटं कुठं जाईल? शिकायला असतं जणू की बारसीला, बारशी नावाच्या गावी ते शिकायला असतं ना मुलगं, असतं काय की मला काय ठाव नाही. मलाही सध्या तरी ते गावतच आहे, तो होता म्हणूनच भांडण लागलं ना, नाहीतर हे भांडण निर्माण झालं नसतं. बारशीला असतो तो शिकायला, बरं होईल जल्दी गेला तर, तोच हाय मेला कळकुत्री, तेनंच तर लावालावी केली. तुमच्या हेंदला बी सांगा जरा, सांभाळून वागा म्हणावं, लई खवीस हाय गरड, कच्चं टाकील खाऊन. तर गरडाचा मुलगा अजूनही गावातच आहे का आणि तो का गावात राहतो आहे? तो गेला आहे ना कुठेतरी शिकायला, बारशीला, शिक्षणासाठी म्हणून तो बारशीला गेला आहे असं ऐकलं आहे. असेल, मला काही माहिती नाही. बरं होईल जल्दी गेला तर, तोच हाय मेला कळकुद्री, तेनंच तर सारी लावालावी केल्या. तोच कळकुद्री आहे, तोच कळ कोचरा मुलगा आहे, त्यानंच तर हे भांडण लावलं. बरंच तो गरडाचा मुलगा काही बरोबर नाही आहे आणि त्याच्यामुळंच ह्या सगळ्या भांडणाची सुरुवात झालेली आहे. सुरुवातीपासून तोच मूळ कारण आहे आणि तो गावातून निघून गेला तर फार बरं होईल असं पार्वती म्हणते. त्यावेळेला गंगाराम सांगतो, यशवंत पार्वतीला सांगतो की तुमच्या हेनला बी सांगा जरा, तुझ्या नवऱ्यालाही जरा सांग अगं, सांभाळून वाघ म्हणावं, लई खवीस आहे गरड, कच्चं टाकील खाऊन. तर गरड हा माणूस काय साधीसुधी असा मी नाही आहे, अत्यंत दुष्ट मनुष्य आहे तो आणि तुझ्या नवऱ्याला तो कच्चं खाऊन टाकेल, तेव्हा कशाला पाहिजे त्या अशा माणसाची संगत. त्याला
त्याच्यापासून लांब राहा म्हणून सांग. बरं म्हटलं म्या, दुसरं काय म्हणू तर, हे काय म्या सांगितलं नव्हतं का? मी बरं म्हटलं आणि हे मी सांगितलेलं होतं तरी पण गरड ऐकत, माझा नवरा माझं ऐकत नाही. मी काही सांगितलं नाही का माझ्या नवऱ्याला? पहिल्यापासून मी सांगत आलेली आहे की गरड हा माणूस चांगला नाही, त्याच्यापासून लांब राहा. आपल्याला या गावात 4 दिवस काढायचे आहेत, सुखानं जगायचं आहे. कशाला मोठ्या माणसांच्या जवळ जायचं, कशाला त्यांच्याशी भांडण करायचं? तेव्हा लांब राहून सुखानं राहण्यातच अर्थ आहे. तर अशा तऱ्हेनं या पाठामध्ये पुढे जाऊन प्रत्यक्षात तो नवीन मशीनवाला आणि गंगाराम यांचं कसं भांडण झुंपतं, हमरा तुमरीवर कशा गोष्टी येतात ते आपण पाहिलं. पुढचा भाग पुढच्या वेळेस पाहूया.